निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या वैभववाडीत लक्ष्मी ॲग्रो फार्म घेऊन आलेत 58 प्लॉटचा गृहनिर्माण प्रकल्प। 12.5 एकरात होतोय प्रकल्प। स्वतःच्या हक्काचं घर बंगलो बांधण्यासाठी सुवर्ण संधी। वास्तू प्रकल्पाची वैशिष्ट्य 12.5 एकर एवढ्या प्रशस्त जागेमध्ये निसर्गाच्या सानिध्यात साकारणारा 58 प्लॉटचा शानदार निवासी वास्तू प्रकल्प। वाभवे वैभववाडी शहरालगत होतोय प्रकल्प। प्रकल्पाअंतर्गत सुनियोजित रस्ते, मुख्य रस्ता डांबरीकरण आणि अंतर्गत रस्ते संपूर्ण खडीकरण। प्रकल्पासाठी स्वतंत्र पाणी पुरवठा व्यवस्था, प्रकल्पासाठी स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, विद्युत लाईन सुविधांसह तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार। आजच आमच्या साईटला भेट द्या। अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके 9921 2378 11 9021 76 13 57 आणि 9322 69 63 81। पहिल्यांदा मी जनतेचे आभार मानतो की त्यांनी जनतेने राणे साहेबांना निवडून दिलं आणि त्यानंतर कार्यकर्त्यांचे आभार मानतो की त्यांनी राणे साहेब निवडून यावे यासाठी अपार मेहनत घेतली आणि त्याचा फलित आपल्या सर्वांना दिसत आहे। ही लढाई जिंकून एक इतिहास झालेला आहे। पहिल्यांदा ज्या मतदारसंघात भाजपचे उमेदवार निवडून आलेले आहेत आणि ते राणे साहेबांच्या नावाने निवडून आलेले आहेत याचा मला सार्थ अभिमान आहे। आणि देशामध्ये सुद्धा आज भाजपचे पंतप्रधान बसतील तो सुद्धा एक वेगळा आनंद आमच्या या मतदारसंघातील सर्व जनतेमध्ये कार्यकर्त्यांमध्ये आहे। आता जर या मतदारसंघाचं जर चित्र पाहिलं तर सावंतवाडी शहरामध्ये अल्पसंख्याक समाजाने भाजपला दूर ठेवलं आहे। 20 बूथपैकी 15 बूथवर भारतीय जनता पार्टी प्लस आहे आणि 5 बूथवर भारतीय जनता पार्टी मायनस आहे। पण जो मायनसचा जो रेशो आहे तो शेकडोत आहे। याचा अर्थ असा होतो की अल्पसंख्याक समाज सावंतवाडी शहरात आमच्याबरोबर राहिलेला नाही। मी तुम्हाला त्याची प्रत दाखवू शकतो किंवा तुमच्याकडे ती प्रत आता पोचलीच असेल। 600 मतांचा फरक। त्याचप्रमाणे इतर संविधानाचा जो मुद्दा होता जो विरोधकांनी उचलला होता त्याचा फायदा सुद्धा या शहरात शिवसेनेला होताना उद्धव सेनेला होताना दिसतो। पण यापुढे निश्चित अल्पसंख्याकांची मतं भाजपला सोडून जाऊ नयेत। पण त्यांचे जे काही गैरसमज असतील ते दूर करण्याचा निश्चितपणे प्रयत्न केला जाईल। आणि ही केसरकरांसाठी आणि माझ्यासाठी सुद्धा एक आता भविष्यात चॅलेंज आहे की आम्ही दोघं एकत्र असून एवढी मध्ये कमी पडणं 200चं लीड हे काही मोठी गोष्ट नाही। आम्हाला 2 ते 3 हजाराच्या लीडची अपेक्षा होती। ते नेमकं काय झालं याच्यावर 100% दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते एकत्र येऊन मंथन करतील। आणि मी म्हटल्याप्रमाणे अल्पसंख्याकांचे जे 5 बूथ होते त्या ठिकाणी अल्पसंख्याक मोठ्या प्रमाणात होते त्या ठिकाणी आम्हाला 10-12%, 120 आणि 709 असा भरपूर फरक आहे किंवा 443 आणि 112 अशा प्रकारचे शेकडोच फरक दिसला। तर नेमकी काय भाजपची भूमिका अल्पसंख्याकांना आवडली नाही याचा निश्चितपणे विचार केला जाईल आणि तशा पद्धतीने आम्ही वरिष्ठांशी बोलणी करू। आता माझं गाव मोठं आहे ते मला 82% वोटिंग झालं। काही दिवसापूर्वी गावात 5 दिवस लाईट नव्हती तरी 5 दिवस गावात लाईट नसली तरी मोढऱ्यातले माझे जे बांधव आहेत 100% माझ्या बाजूने राहतात म्हणून 20 वर्ष मोढऱ्यामध्ये एक अति सरपंच आमचा बसतो। बोलू मला माझ्या नेत्यांनी संजू परब तू स्थानिक आहेस त्याच्यामुळे ह्यावेळी आमदारकीसाठी
माझ्यासमोर तुझंच नाव आहे असं माझ्या नेत्यांनी मला सांगितलं आणि ती तयारीला. त्याच्यामुळे मला नेत्यांचा आदेश मिळालेला आहे की या मतदारसंघात भारतीय जनता पार्टीमधून संजू तू कामाला लाग असे मला वरिष्ठ नेत्यांनी आदेश दिले नाहीत. कुठच्या कार्यकर्त्यांनी किंवा आणि कोणत्या जिल्हाध्यक्षांनी दिलेलं नाही. मला नेत्यांनी सांगितलेलं आहे की तू कामाला लाग. त्याच्यामुळे नेत्यांचा आदेश मानून मी स्थानिक म्हणून यापुढे आमदारकीची तयारी करेन आणि सावंतवाडी नगराध्यक्ष या नात्याने बघेन की अल्पसंख्याक कशासाठी लांब गेले त्याचा अभ्यास करेन. त्या ठिकाणी सुद्धा 213चं लीड त्यांना सांगतो तुम्हाला. ज्या व्यक्तीने सांगितलं होतं 5 दिवस गाव लाईट नाही तर काय करू शकले नाहीत तर त्यांना मला असं सांगायचं आहे गेली 20 वर्ष आता मला 82% मतं मिळाली. त्याच्यामुळे माझ्या गावात लाईट नसली ते संजू परत प्रयत्न होतं सगळ्यांना माहिती असं कोणतरी येऊन सांगून त्याच्या आधी लाईटी गेलेल्या आहे त्याच्या आधी अनेक असे झालेले आहे. तरी 20 वर्ष मी सांगेन तोच सरपंच बसलेला आहे. कोणाला तरी सरपंच बरोबर 22 वर्ष मी सरपंच बसवतो. हे माझी गावात ताकद आहे. 22 वर्ष जिल्हा परिषद आमदारकी वगैरे सगळ्यांना वोटिंग तरी जास्त होतं. आज 455 एवढ्या छोट्याशा गावात 455 लीड आहे. 82% मोढऱ्यावर बोललं गेलं कोण बोलत तुम्ही छापून ज्यांनी छापलं ते लिहितील ज्यांनी छापलं ते लिहितील. ज्यांनी लिहिलं ना समजा उदाहरण राजेश नाईकने जर लिहिलं असेल तर राजेश नाईक त्याचं उत्तर देईल. मला माझ्या नेत्यांनी सांगितलं तू स्थानिक आहेस. माझ्या नेत्यांनी सांगितलं तू स्थानिक आहेस. स्थानिकाला यावेळी प्राधान्य दिलं जाईल. त्याच्यामुळे तू कामाला लाग. आलेल्यांना इथं आता संधी मिळणार नाही. बाहेरून आलेल्या बाहेरून खूप आले. तुम्हाला सांगतो बाहेरून मुंबईतनं शैलेंद्र परब येत आहेत. शैलेश परब पुण्यातनं आलेत. कणकोलीतनं आलेत. कुडाळातनं आले. हे सगळे कोणी स्थानिक नाहीत. पर्यटकांना स्थान नाही. स्थानिकांना प्राधान्य पर्यटकांना प्राधान्य. या बघा ह्या स्थानिक निवडणुका ज्या असतात किंवा ह्या असतात ह्या स्थानिक पातळीवर निवडल्या जातात. देशाची निवडणूक झाली देश पातळीवर या मतदारसंघात आम्ही सक्षम आहोत. मी तुम्हाला उदाहरण देतो. दोन मिनिटं उदाहरण देतो. सन्माननीय शिवराम जवळी या भागाचे 10 वर्ष आमदार होते. आज ते कुठे आहेत? ते स्थानिक होते का? म्हणून स्थानिक पाहिजे. शिवराम राजे इथं होते. मटकर इथेच राहिले. प्रवीण भोसले इथंच राहिले. म्हणून स्थानिकांना प्राधान्य. जनतेच्या एकदा आमदार झाल्यानंतर जनतेची शेवटपर्यंत सेवा केली पाहिजे म्हणून स्थानिक पाहिजे. मी बोलतो 2019 याच्यामध्ये पक्षाने दिलेले आदेश आम्ही पाळले होते. तुम्ही उगाच काहीतरी सांगू. सेनाबाजी सावंतवाडीत 31,000चं लीड मिळालं. कमी कसं पडलं? कारण दिलं अल्पसंख्याकांनी आम्हाला बाजूला ठेवलं. हे सगळे 5 जे त्यांचे बूथ होते ते 5 बूथवर आम्ही शेकडोनी मागे आहोत. त्याचा फटका बसला. त्याचा अधिकार आहे. 6 महिन्याने काय होईल मी आज सांगू शकत नाही. भारतीय जनता पार्टीचं मी स्थानिक आहे. बीजेपीकडे मी उमेदवारी मागणार आणि ठामपणे मागणार आणि दिला तर निवडून येणार. पण स्थानिक आहोत. 20 वर्ष काम करतोय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.